रे हां चालणार रे तुका फोन केले रुकोल नाही रे काल आहे म्हणून सांगते साहेब दोन गेले रे माका कोण रे मुझे दोस्ती डोंगी गेले कोण रे तो जल्दी जल्दी नंबर दे रे आऊले तर ताचे कोण रे तो तो नाही साहेब ते थिंग ओ ते लव मॅटर इस्ताने इल्लेशा लावूत रे ताका कॉलजाच्या गुंडायान धरल्या मांगा तई दोन चार बंडी बरी तशा निसान गेला मग कवरत ना रे हे मुझे बोर करतो तसे जाऊन झालं रे तुझ्याकडे त्यांत शक हे कोणाचे फोन हॅलो कशा असाय हांव बसला हांव हुशार होय ना ना तशें फरक काय ना होय ते हांगा गो इल्ले डिस्टर्बन्स आहा म्हज्या फ्रेंडाचे आमी सांजेर ती मार्टिन्सान मेळया कंकनाडी मार्टिन्स 7 o'clock येता ओके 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 बाय बाय अरे ना पॅचअप झालं रे पॅचअप गिचअप काय ना हे दुसरें तरी दुसरें मी उडून म्हणालो रे खालच्या गुंड्यान दोरले निसान गेला मग ते कॉलजाच्या गुंडायान 2 BHK बांधला रे हांवें हा 3 गसांच्या पोट्टिंग 2 BHK 3 BHK म्हणून काले खालच्या गर्ल्स हॉस्टेल बांधल्या रे राहू रे तू राहू रे दोरी अंडे तर सात मेल्यार काही मुझी ग हांव मार्टिन्स येता रे हॅलो माइक टेस्ट फॉर इजियर फोन केले रुकोल नाही रे कंटिन्यू करी हो ना मरी जाय शे तसे जाऊन झालं रे ये मुझे वर्क करता अशें जावन कट करता या तसे जाऊन असतात हे म्हणजे बरं करता म्हणायचे की तो जाय की तू म्हणला बरी जायचं मारसे शे हे म्हणजे बरं करता तसे जाऊन दुसरे हांवें हें केलां म्हजें फेशियल एक्सप्रेशन रॉंग जालें रे कडेन हे दुसरे मार्टिन्स कंपनी मेळ्या गो म्हणटा ऍक्शन ओके हांव हुशार तूं कशें हांव फर्स्ट क्लास पयलीं हुशार म्हणून ओके सर तें कॉलेजाच्या गुण्यान 2 bedrooms आहात रे 2 BHK ओके ओके मैं उडून म्हणालो रे ओके ओके कट केलेंगे कट केलेंगे ना